नमस्कार, मी अश्विन बापट, क्विक हिल आणि बढेकर ग्रुप प्रेझेंट्स माझा कट्टा, पॉवर्ड बाय चितळे तूप, बँक ऑफ महाराष्ट्र, चंदूकाका सराफ ज्वेल्स, ग्रीन हार्वेस्ट, छोकरा साबण आणि सोनाई पशु आहार या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मंडळी घराघरात आणि सार्वजनिक मंडळांमध्ये देखील बाप्पा विराजमान झाले आहेत. आपल्या लाडक्या देवतेचं आगमन झाल्यामुळे सगळीकडेच उत्साह, चैतन्य, आनंद पसरलाय. आपल्या कलेमधून गेली असंख्य वर्ष असाच निखळ आनंद कलाप्रेमी रसिकांना भरभरून देणारं एक दाम्पत्य आज या गणेशोत्सवाच्या निमित्ताने कट्ट्यावर आलंय. आपल्या सोबत आहेत सचिन पिळगावकर आणि सुप्रिया पिळगावकर. मराठीसोबतच हिंदीमध्येही आपल्या कसदार अभिनयाची पताका अभिमानाने फडकावत ठेवणाऱ्या या जोडीने काळानुरूप बदलत जाणाऱ्या माध्यमांशीही जुळवून घेतलं आणि त्या त्या पिढीच्या आवडीनिवडींशीही. म्हणूनच छोटा पडदा, मोठा पडदा, OTT यासारख्या माध्यमांमध्ये त्यांनी आपल्या कामगिरीची मोहर उमटवली आहे. अगदी नजबलियेसारखा मंच गाजवणं असेल किंवा रिॲलिटी शोचे परीक्षक असेल, त्यांनी आपलं नाणं खणखणीत वाजवलं आहे. लवकरच नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट रसिकांच्या भेटीला येतोय. या सिनेमाच्या निमित्ताने तसंच गणेशोत्सवाचा आजचा खास मुहूर्त साधत आपण त्यांच्याशी संवाद साधून हा त्यांचा सगळा प्रवास जाणून घेणार आहोत. चला तर मग या एव्हरग्रीन जोडीसोबत गप्पांना सुरुवात करूया. आपलं स्वागत आणि आपल्याला गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सचिनजी, गणेश उत्सव म्हटलं, गणपती म्हटलं की जी प्रमुख नावं डोळ्यासमोर येतात तुमच्या इंडस्ट्रीतली, त्यात तुमचं येतं आणि त्याची सुरुवात अष्टविनायकपासून झाली. म्हणजे मला आत्ता तुम्ही इथं बसलाय आणि आता तुम्ही माझ्यापेक्षाही तरुण दिसताय, पण अष्टविनायक जेव्हा आला तेव्हा मी 6वी 7वीत होतो सचिन. पण मला आक्षेप एका गोष्टीवरती आहे, तुम्ही तरुण दिसता असं म्हणाला आहात असं म्हणता. आता असं आहे की आपण एका वयाचे दिसायला लागलो, पण तुम्ही आहात तसे आहात, माझंच वय वाढत चाललंय. फक्त असं मला वाटतं की 6वी 7वीत असताना मी तुमचा अष्टविनायक बघितला होता. नंतर गणपती आणि तुमचं जे नातं आहे ते वेगवेगळ्या सिनेमांच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या समोर उलगडत गेलं. नवरा माझा नवसाचा पहिला भाग आला त्यालाही आत्ता आत्ता आलं असं म्हणेपर्यंत आता 18-19 वर्ष होऊन गेली आणि आता तिसरा भाग येतो. पण मुळामध्ये गणपतीचं आणि तुमचं जे काही फार प्रेमाचं असं जे नातं आहे तर त्याच्याबद्दल सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते सांगताना माझ्या असं आत्ता लक्षात आलं की सुप्रियाजी फक्त तुमच्याच सिनेमांमध्ये काम करतात, तर ते त्यांचं बाय चॉईस आहे का तुमचं काही त्यांना तो सासुरवास आणि हे असतं तसं टाईपचं काही आहे की त्या बाकी सिनेमांमध्ये काम करत नाही? तुम्हाला मला बघून असं वाटतं का की माझ्यामुळे काही सासुरवास होत असेल किंवा काय असेल काही? तर तो मग त्यांना विचारलं तर तुम्ही ते बरोबर होईल. ते विचारेन, त्यांनाही विचारणार. म्हणजे हिच्या मर्जी काय म्हणतात बाहेर, माझ्या आयुष्यात काही होत नाही असं सगळे नवरे सांगतात, पण प्रत्यक्षात काय असतं मला माहिती आहे. थँक्यू सो मच. पण हा त्यांचं जे गणपतीशी नातं आहे हे त्यांचं सगळ्यांना सचिन या नावाने ते प्रसिद्ध आहेत, कारण त्यांनी त्यांच्या वडिलांनी SD बर्मन म्हणजे त्यांच्या नावावरनं नाव ठेवलं होतं ह्यांचं. पण जे पत्रिकेतलं नाव होतं ते पण विनायक आहे. अच्छा. माझ्या आजोबांचं नाव विनायक होतं आणि त्यामुळे माझ्या आत्यांनी माझं नाव ठेवलं ते विनायक ठेवलं. माझ्या वडिलांनी माझं नाव सचिन ठेवलं. पण तुम्हाला कधी कोणी घरामध्ये विनायक विनू वगैरे? कधीच कधीच नाही. अच्छा. कधीच नाही, पण कारण की माझ्या वडिलांनी ते हूच दिलं नाही. पण त्यांची गणपतीवर फार श्रद्धा होती त्यांच्या सगळ्यांचीच. म्हणजे इट वॉज नॉट ओनली दॅट पप्पांच्यामुळेच ते झालं असं नाही, माझी आई सुद्धा गणेश भक्त आहे अगदी, म्हणजे ठरो ज्याला आपण म्हणतो. तिला या पूर्ण दुनियेमध्ये दोनच गोष्टींचं तिला एक एक काय म्हणतात त्याला आकर्षण आहे, एक गणपती बाप्पा आणि दुसरं क्रिकेट. अच्छा. हा म्हणजे पाहायला अर्थात, पण या दोन गोष्टींपुढे दुसरं काहीच नाही असं आहे तिचं. पण मग अष्टविनायक होऊन गेला आणि त्यानं म्हणजे काय म्हणू आपण एक, म्हणजे खरं तर मी असं म्हणेन की अष्टविनायकाच्या बद्दल खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यातलं ते गाणं, जे शेवटचं गाणं आणि त्या सगळ्यानंतर अष्टविनायकाच्या बद्दल महाराष्ट्रभर आणि भारतभर त्याच्याबद्दलची माहिती आणखीन त्याच्याबद्दलची उत्सुकता वाढीला लागली. म्हणजे काय झालं, तो अष्टविनायक हा चित्रपट पप्पांनी बनवला कारण सांगलीमध्ये एक कशी सिमिलर अशी घटना घडली होती. त्याच्या त्यांना ती एका बाईनी येऊन सांगितली, ती कोण बाई आता ती मला आठवत नाही, पण त्या आल्या आणि त्यांनी पप्पांना सांगितलं आणि पप्पांना मग त्याच्यावरती ती
गोष्ट असं आपण पिक्चर बनवलं तर कसं होईल. मग त्याला अर्थात त्या कथेला मग त्यांनी एक आकार दिला आणि ती कथा बनली. नंतर अनिल अरुण यांना ज्यांनी इंट्रोड्यूस माझ्या वडिलांनी इंट्रोड्यूस केलं होतं नाव मोठं लक्षण खोटंमध्ये, त्यांना संगीताची जबाबदारी दिली आणि संगीत हे फार महत्त्वाचं असणार होतं त्या चित्रपटात. आणि मग पप्पांनी स्ट्रगल करून वसंतराव देशपांड्यांना, पंडित वसंतराव देशपांड्यांना कसं खेचून आणलं, ते नाहीच म्हणत होते की मी करणार नाही, चित्रपटात काम नाही करणार, नाटकात करीन. पण त्यांना कसं बसं त्यांनी मनवलं आणि त्यांनी गाणी गायली. फक्त ती हे शास्त्रीय संगीतातली गाणी नाही तर दाटून कंठ येतो. मग शेवटचं आपलं अष्टविनायकाचं जे गाणं, 16 मिनिटाचं गाणं कुठल्या चित्रपटात असतं हो मला सांगा. 4-4.5 मिनिटं डोक्यावरून पाणी, 16 मिनिटाचं गाणं. पण मला त्याच्यामध्ये जगदीश खेबुडकरांनी असं सांगितलं होतं की जेव्हा त्यांनी ते गाणं लिहिलं तेव्हा ते त्या 8 ठिकाणी गेलेलेही कुठेही नव्हते गेले. त्यांनी अजिबात त्यांचा काही अनुभव नव्हता या सगळ्या देवळांचा. मग काय त्यांच्याकडे समोर होतं, ते एक पुस्तक होतं. त्या पुस्तकात त्या प्रत्येक देवळाचं वर्णन लिहिलं होतं. ते एक एक करून आणि सुरुवात मोरगावकडनं करावी लागते कारण मोऱ्या गोसावांनी ते सगळं सुरू केलं, त्यामुळे तो अष्टविनायक तसा सुरू होतो. संपवा तुम्ही कुठेही पण सुरू तुम्हाला तिथूनच केलं पाहिजे. तर तिथून त्यांनी ते सुरू केलं आणि म्हणजे तुम्ही मुखडा द्या, तर त्यांनी मुखडा दिला. अष्टविनायका तुझा महिमा कसा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा. ताबडतोब अरुणनी पेटी घेतली, अनिल त्याच्या बाजूलाच बसला होता आणि अरुणनी ताबडतोब त्याची चाल दिली. अष्टविनायका तुझा महिमा कसा मुखड्याचे. आता थांबा म्हणाले, माझ्या घरात हे घडतं. जू अपार्टमेंट्समध्ये आम्ही राहत होतो. 3 वाजताची वेळ होती जिथे ते सुरू झालं. जेवण वगैरे सगळं करून आले होते सगळे आणि त्या ह्याला सुरुवात झाली. तर नाना म्हणजे आमचे खेबुडकर ते बसले, म्हणले थांबा, आणि ते गायलाच लागले. ओ मोरेश्वर मोरगावाचा मोरेश्वर लई मोठं मंदिर, 11 पायरी 11 पायऱ्या आहेत त्या तिथेच त्या देवळात चढणं. त्या प्रत्येक गोष्टीचं वर्णन त्यांनी काव्यरूपात जे केलं ना, म्हणजे आणि एक एक करत म्हणजे परत यायचे ते अष्टविनायका तुझा महिमा कसावरती जी चाल ऑलरेडी बसली होती. मग दुसरा गणपती, मग तिसरा गणपती करत करत ते म्हणाले शेवटचा जो 8वा गणपती असेल ना तो आरतीसारखा वाटला पाहिजे. म्हणजे ती चाल आरती असावी, ते गाणं नसावं. म्हणजे ते कुठेतरी एक कम्प्लिशनचा जो फील येईल ना देवळात, आणि सगळं देवळातच घडतंय. पण एका बैठकीत झालं हे, एका बैठकीत सकाळचे 4-4.5 वाजले हे सगळं संपण्याकरता. आणि आम्ही एका ठिकाणी बसून होतो सगळे आणि मला उत्सुकता होती. मी त्या चित्रपटात काम करत होतो. बरं, माझ्या वडिलांना मी सांगितलं होतं की मला हा रोल करायचं आहे. मला का जर का तुम्ही मला ह्या सगळ्या गाण्याचं शूटिंग ऍक्च्युली तिथे जाऊन करणार असू आपण. हो, कारण मला पैसे तर मिळणार नव्हते त्याचे. तर मी त्याला म्हणजे तुम्हाला असं मनातनं मिळावे असं वाटत होतं की नाही, निदान मला म्हटलं अष्टविनायकाचं दर्शन मला द्या तुम्ही. असं करू नका की तुम्ही जाऊन तिकडे सगळीकडे शूटिंग करून घेणार आणि मला कुठल्या तरी वेगवेगळ्या भिंतीवरती उभं करून माझे क्लोजअप घेणार. कारण इंडस्ट्रीवाले असंच करतात, त्याचा काय भरोसा नसतो. तर त्यामुळे मी माझ्या वडिलांना सांगितलं की तुम्ही असं करू नका, तर तुम्ही मला प्रत्येक ठिकाणी जर घेऊन जाणार असाल तरच मी या चित्रपटात काम करेन. कारण मी गणेश भक्त आहे आणि चित्रपटात नास्तिकाची भूमिका करतो. कळलं तुम्हाला? आणि पहिल्यांदा चित्रपटात काम करत होती वंदना पंडित आणि तिचं ते फर्स्ट अँड लास्ट पिक्चर होतं. कारण तिचं लग्न ठरलं होतं, साखरपुडा झाला होता. लग्नाच्या आधी एक पिक्चर करून तिला परमिशन मिळाली होती पिक्चर करायची. तर त्यामुळे तिचं एकच पिक्चर होतं हे ठरलेलं होतं. आणि नंतर आम्हाला शूटिंग करताना कळलं की ती नास्तिक आहे. कसं असतं ना सिनेमात त्या अस्तिक असतात, म्हणजे त्या फार भक्त असतात आणि नायक नास्तिक असतो. हो, प्रत्यक्षामध्ये उलट होत, प्रत्यक्षामध्ये उलट होत. पण पप्पांनी त्यांचा शब्द ठेवला म्हणजे राखला आणि मला प्रत्येक देवळात ते घेऊन गेले आणि मी प्रत्येक देवळात ते दर्शन घेतलं बाप्पाचं आणि मन भरून आलं माझं बाप्पाचं दर्शन घेऊन. कारण मी त्याआधी कधी अष्टविनायकाची यात्रा केली नव्हती. तर त्यामुळे गणेशाची कृपा, गणेशाचा आशीर्वाद आमच्या कुटुंबियांना आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पप्पा गेले तेव्हा मला असं वाटलं की आता माझ्या आयुष्यात म्हणजे माझी आई आहे, माझी बहीण आहे. गणेशाची जी एक सर्व कुटुंब एकत्र असण्याचा जो आशीर्वाद होता तो काही कमी झाला का, असं कुठेतरी एक प्रश्न माझ्या मनात आला. आणि तो बहुतेक अकालीच गेले. तसे अकाली गेले, 50 म्हणजे 50 इयर्स ओल्ड ओल्डली. तर ते जेव्हा माझ्या डोक्यात आलं तेव्हा पप्पांनी ते बहुतेक ऐकलं असावं.
कारण जूनमध्ये पप्पा गेले आणि ऑक्टोबरमध्ये ही भेटली. आणि ज्या पद्धतीनं ती माझ्या आयुष्यात आली त्यामुळे मला असं तेव्हासुद्धा वाटलं की हे बाप्पांनी ना नक्कीच काहीतरी विचार करून दिला. तिला माहिती पण नव्हतं त्याबद्दल काही, माझ्या मनातली गोष्ट म्हणतोय मी. कारण ती मला आवडली आणि मला तिच्याशीच लग्न करायचं होतं. कारण मी ना तुम्हाला सांगतो पहिल्यापासून ठरवलं होतं की मला एका मराठी मुलीशीच लग्न करायचं आहे. आता आपण मुंबईत राहतो, कॉस्मोपॉलिटन सिटी आहे, अनेक प्रांतातली माणसं आपल्याकडे असतात, स्थायिक पण असतात, बॉर्न अँड ब्रॉट अप पण असतात. आणि त्यावर आम्ही ज्या इंडस्ट्रीमध्ये काम करतो त्या इंडस्ट्रीमध्ये अनेक प्रकारची मंडळी असते, कोण कोणाला कधी भेटेल काय होईल काही सांगता येत नाही. पण मी माझ्या मनात मात्र हे ठरवलं होतं ठामपणे, कोणालाही न सांगता, हे माझ्यात आणि बाप्पाच्या मध्ये आहे हे सगळं. आईला पप्पांना पण मी कधी सांगितलं नव्हतं हे की मला काय माझ्या मनात काय ते. पण पण त्याच्यामध्ये बायको मराठी पाहिजे हे होतं, मैत्रीण कुठलीही चालेल. मैत्रीण कुठल्याही भाषेत चालेल. नाही, मैत्रिणी आजही कुठच्याही भाषेत असतात माझ्या. म्हणजे असं काय ते लग्नाच्या आधी नंतरची गोष्ट नाही आहे. मैत्रिणी ही मैत्रिणी, मित्रही मित्र असतात. मित्रांमध्ये सुद्धा मला हा कुठला हा. आणि आमच्या इंडस्ट्रीमध्ये पण काम करताना जातपात नाही बघत आम्ही, कधीच नाही बघत, आम्हाला कळत सुद्धा नाही कारण आम्ही काम करत असतो. हो, त्यांचा रोख वेगळा होता. मी कळे, मी जरा फिरवतोय ना, पण मी जरा पण अजूनही मित्र आणि मैत्रिणी कुठलेही भाषिक असले तरी सुद्धा मला प्रॉब्लेम नाही. अच्छा, पण पण मगाशी जे तुम्ही म्हणालात तर तुम्ही तुम्हाला तुमच्या वडिलांकडून सिनेमात काम करताना इच्छा होती पण काही पैसे मिळणार नव्हते, तुम्ही ते पाळता का? बायकोला देता का पैसे? देतो पैसे, मुलीला पण दिलेले आहे. मी शेजारी आहे तर म्हणजे लगेच खरं खोटं होऊन जाईल. 100% देतो मी. तू तू मेमे पण बनवली तेव्हा सुद्धा सगळे पैसे तिला तिचे द्यायचो मी, कारण दुसरं कोणतरी असलं तर त्याला त्याला पण द्यावे लागले. अर्थात काय कन्सेशन होतं दिलेलं? कन्सेशन ऑफकोर्स देणारच, डिस्काउंट. कारण डिस्काउंटेड, कारण ऍक्च्युली मी सांगू का की त्यांच्याबरोबर काम, आता नाव अगेन ऑन अ सिरियस नोट, पैसे द्यायचं देतात हे मला याचं अप्रूप होतं की अरे वा हे पैसे देत आहेत मला का नाही, यु नो. तर ते म्हणायचे की म्हणजे त्यांचा तर उसूलच आहे म्हणायचा की त्यांच्या प्रोडक्शनमध्ये की कमी देईन मी भले पैसे, पण ते मजदूर की मजदूर का पसीना चुकणे से पहिले उसे मजदूरी मिळणी चाहिए. अच्छा. आणि हे ते आजही पाळतात. म्हणजे त्या आमच्या प्रोडक्शनमध्ये मात्र हे सगळे सांगतात की एक वेळ त्यांना बाहेरपेक्षा कमी पैसे देतील पण ते लगेचच देतील. म्हणजे अक्षरशः दिवसाची चक्कर मारावी लागत नाही लोकांना. त्याच्यामुळे आय वॉज हॅपी. आणि मी ऑफिसमध्ये असताना मला कळलं की माझा कुठला तरी वेंडर, मग तो इक्विपमेंट वेंडर आहे किंवा कोणी असा आलेला आहे, तर तो चहा प्यायलाच आलेला आहे एवढं मला माहिती आहे. अच्छा. हा, एवढं मला माहिती, एवढं एवढी मी माझ्याकडे इन्कम टॅक्स किंवा कुठले लोक आले तर मला इन्व्हाइट करायला म्हणून आले आहेत. कळलं तुम्हाला? त्याची मी खबरदारी का माहिती आहे का, मला जरा शांतता पाहिजे. मी खूप जरा आर्टिस्टिक मेंटॅलिटीचा असल्यामुळे मला ना शांतता आवडते. मग त्याच्यामध्ये मग काय काय सुचत राहतं. आणि माझ्या अवतीभोवती सगळ्या बायका, बायकांच्या घरात राहणार आहे मी. आता तर बहिणीचं लग्न झालं, अदरवाईज चार होत्या. आता म्हणजे लग्न होऊन जमाना झाला, पण तेव्हा तर तिच्या लग्नाची आहेतच. आता तीही तर आहेतच, ती पण मध्ये मध्ये येऊन भेटत जात. प्लस घरातल्या दोघी अजून, म्हणजे आमचे सपोर्ट सिस्टम जी आपण म्हणतो त्या पण दोघी, त्या पण दोघीच आहेत. माझी माझ्या बाजूला असणारा फक्त आमचा जॅक, माझा तरी हे पुरून उरतात सगळ्यांना, काही सांगू नका तुम्ही. झगडणार कसं नाही तर. पण तुम्हाला म्हणजे बोलू देतात हे? मी बोलते. बोलू देतात का नाही मला माहिती नाही. मी मला मला बोलायला चान्स मिळतो का असा विचार. कोणाला खरं वाटेल का काही ते काय. मी बोलते. मी मम्मीला पण सांगितलंय, म्हटलं मम्मी आता तुम्ही नका. मम्मी मला असं असं करत असते, म्हटलं काही नाही मी बोलते, तुम्ही ऐका नाहीतर न ऐका मी बोलणार. पण त्यांना कधीतरी बोलू दिलं पाहिजे ना घरामध्ये. ते सतत बोलत असतात सगळ्यांना, वेगवेगळ्या वेळेला सतत सांगत असतात ते. मी तुम्हाला सांगते, जेव्हा वोडाफोन आला हा, तेव्हा ते ना असं काहीतरी होतं की किती एक रुपया काहीतरी दे, तुमच्या सबस्क्रिप्शन बंद गेले की तुम्हाला रोज एक नवीन शब्द यायचा. तर हा माणूस रोज एक डायरी मेंटेन करायचा आणि त्या डायरीत ते शब्द लिहून घ्यायचा
की कुठला नवीन शब्द आलाय आणि त्याचा अर्थ लिहायचा, आणि तो असे काहीतरी इंग्लिशचे विचित्र विचित्र शब्द होते आणि ते आत्ता पण कुठल्या तरी भाषात म्हणजे वापरताना ते असे अटायर म्हणतात, क्लोथ नाही, अरे म्हटलं कुठली साधा शब्द. आजकाल मी अपरेल म्हणायला लागलोय. हा म्हणजे काही म्हणजे व्हॉट आय मीन टू से इज की त्यांचं मला ते कौतुक वाटलं. इतके वर्षांची गोष्ट आहे ना, ते डायऱ्या त्या जपून ठेवल्या होत्या त्याच्यात लिहून, आणि का लिहून एकदा त्यांची एकतर हत्तीची मेमरी आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एकदा लिहिलं की ते लिह माझ्यामध्ये हाताखाल गेलं. लग्नाला किती वर्ष झाली? या वर्षी 39 वर्ष पूर्ण होतील डिसेंबरला. म्हणजे 40 वर्षांनंतर सुद्धा एकमेकांच्या बद्दल इतकं चांगलं बोलणारे नवरा बायको मला पाहिजेच नाही. चान्स मिळत नाही आम्हाला एकमेकांबद्दल चांगलं बोलायचा चान्स नाही मिळत. तुमच्यासारखी माणसं मिळाली की चान्स मिळतो. त्यामुळे मी इतर वेळेला आम्ही काय नेहमीच एकमेकांबद्दल चांगलंच म्हणत असतो असं अजिबात नाही. तर आपण सिनेमाच्याकडे येऊ. तर आता तुम्हीच सांगा की इतकी वर्ष का लागली, आणखीन तो सिनेमा आणि हा सिनेमा याच्यामध्ये तुम्हाला काय गुणात्मक, तुम्ही दोन्हीशी कसं त्याला कम्पेअर कराल असं म्हणू आपण. हां, तर इतकी वर्ष का लागली ह्याचं उत्तर म्हणजे बरेच वेगवेगळ्या गोष्टी चालूही होत्या आणि हे तसे एकाच वेळेला खूप गोष्टी करण्याच्या मागे लागत नाहीत. चित्रपटमध्ये असंही झालं होतं की चित्रपट तुम्ही प्रोड्यूस करताय म्हटल्यानंतर त्याचं व्यावहारिक व्यवहार पण बघितला पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला जर का ते वातावरण पोषक असेल तर करूयात, नाही तर दुसरं काही ना काहीतरी चालूच होतं, यु नो. सो त्याच्यामध्ये तो वेळ गेला आणि ती वेळ आली, तो योग आला असा की त्यांना सडनली लिटरली गणपती पुळ्याला गेल. पहिल्या वेळेला पण तसंच झालं होतं, त्यांना आम्हाला त्यांनी गोष्ट गणपती पुळ्याच्या आवारातल्या MTDC रिसॉर्टमध्ये ऐकवली होती, पण ती गोष्ट त्यांच्या मनात खूप आधी होती पण कधी बोलली कथा तेव्हापासून डोक्यात डोक्यात आली. म्हणजे ती अशी त्याची स्टोरी लाईन नवरा माझा नवसाचाची, पण कोणीही निर्माता तयार नव्हता कारण त्याला त्यांना वाटलं होतं की खर्चिक होईल गोष्ट खूप, हे चित्रपट खर्चिक होईल, आपण त्याच्यापेक्षा ड्रॉइंग रूम कॉमेडीज वगैरे अशा बनवूया जे त्यात बनवायला सोपे असतात आणि खर्चिक नसतात. पण मी ती तशीच राहून गेली होती गोष्ट. पण मी 12 वर्ष एकही सिनेमा बनवला नव्हता कारण मी टेलिव्हिजनमध्ये जो गुंतलो होतो, तर त्यानंतर 12 वर्षानंतर मी म्हटलं आता बाबा मला सिनेमा करायचा तर कुठला करायचा. तर मग माझ्या डोक्यात आलं की मग ती जी गोष्ट होती ज्याला कोणीच हात लावला नाही, आपण का नको बनवूया, आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे. पण मधल्या काळामध्ये तुमचे खूप सिनेमे येऊन गेले होते ना, म्हणजे 82 ही डोक्यात गोष्ट होती पण मधल्या काळामध्ये. तुम्हाला तेच सांगतोय ना, मी निर्मात्यांना सांगायचो की ही कथा आहे माझ्या. नवरी मिळे नवऱ्याला तुम्ही नव्हता प्रोड्यूस केला? नाही, मी नव्हता केला. अच्छा, माझा पती त्यांनी नव्हता केला, बाकीचे वेगवेगळे. प्रोड्यूस केलेला पहिला सिनेमा कुठला होता? आत्मविश्वास. अच्छा, पण मग त्यावेळेला तुम्हाला आत्मविश्वास आधी करावा असं वाटलं या सिनेमापेक्षा? नाही, कारण काय झालं होतं, बनवा बनवी हा चित्रपट एवढा मोठा झाला होता की त्याच्यासमोर मला पुन्हा एक कॉमेडी आणायची नव्हती, मला एक गंभीर चित्रपट आणायचा होता. गंभीर कथा मांडणी गंभीर असावी म्हणून मला डोक्यात आधी आलं की आपण आत्मविश्वास नावाचा चित्रपट, ठीक आहे तो बनवा बनवी एवढा नाही चालला तरी काय हरकत नाही, पण तो वेगळा असणं फार गरजेचं आहे. आत्ताची जी गरज आहे माझी मेकर म्हणून, तो कोणत्याही बाबतीत कम्पेअर नाही झाला पाहिजे बनवा बनवीशी, असा चित्रपट मला. आणि त्यावेळेला सुद्धा हेच झालं ना की त्यांच्याकडनं ते दुसऱ्या धाटणीचा चित्रपट बनला जातोय, त्यासाठी मग ते म्हणाले मी दुसऱ्याला कशाला सांगू, तिथे ते म्हणाले की मी स्वतः करतोय ना तर मग मी हा. मी कोणालाही गेलो असतो म्हणजे कोणीही प्रोड्युसर असतात तर त्यांनी सांगले बाबा अरे सिरियस नको करू बाबा, आता तुझं एवढं मोठं पिक्चर चाललेलं आहे, सगळं झालेलं आहे, तुमची बाकीच्या पिक्चर्सची सगळी गोष्टी बघताय, कॉमेडीज कर माझ्या करता, असंच कोणी निर्मात्यांनी म्हटलं असतं. मी स्वतः निर्माता झालो. मी म्हटलं मग कोणावरती जोर जबरदस्ती नाही, आणि तो मला बनवायचा होता तो मी बनवला. 10 आठवडे गेला असता तरी सुद्धा मी आनंदी असतो, 25 आठवडे गेला पिक्चर. जो चित्रपट सुरू होतो सिद्धिविनायकाच्या देवळात, देवळापासनं पूर्वीचं देवळ सिद्धिविनायकचं, आत्ताचं नाही, म्हणजे बाहेरचा जो एक मूर्ती तर तीच आहे आतमध्ये, पण बाहेरचा जो एक स्ट्रक्चर ज्याला आपण म्हणतो ते पूर्वीचं आहे त्या चित्रपटात अजूनही, आणि चित्रपट संपतो सुद्धा सिद्धिविनायकाच्या देवळाच्या बाहेरच संपतो. तर असं ते आणि त्या मुद्दामून मी त्या कॅरेक्टरचं नाव आरती ठेवलं होतं. ते
टायटल्स त्याचे सुखकर्ता दुःखकर्तावरती आहेत आणि शेवट घालीन लोटांगणवरती आहे. तर अशा प्रकारे ते पिक्चर मी प्रोड्यूस केलं आणि त्यानंतर मग अजून एक दोन पिक्चर्स प्रोड्यूस केले तेव्हा नाही आलं डोक्यात माझ्या का नाही आलं देवाला माहिती, कारण बहुतेक गणपती बाप्पाची अशी इच्छा असेल की ते 2005 सालीच यावं, त्याआधी येऊ नये असं काहीतरी डोक्यात आलं असावं. तसं झालं आणि आम्ही गोव्याला गेलो होतो त्यावेळेला एकमेव ती वेळ की आम्ही गाडीने गेलो, त्याच्यामुळे येताना मग आम्ही गणपती पोळ्याला हे म्हणाले आपण जाऊयात आणि मम्मी पण होत्या त्याच्यामुळे ऑब्व्हियसली त्या पण म्हणाल्या की नाही नाही मला गणपती पोळ्याला आपल्याला दर्शनाला गेलं पाहिजे. मग आम्ही तिथे गेलो आणि मग तिथे त्यांना ते सगळं. आणि दुसरी मजेशीर गोष्ट म्हणजे काय की मी त्याआधी गणपती पोळ्याला कधी गेलो नव्हतो, ज्यावेळेला गोष्ट माझ्या डोक्यात आली तेव्हा पहिलीच खेप होती ती. तेव्हा मी 83 ला पहिल्यांदा गेलो गणपती पोळ्याला. आणि आणि आम्ही गाडीतनं उतरलो आणि ही वाट होती देवळात जायची आणि मी या बाजूने बघितलं म्हटलं या बाजूने ते हे आहे समुद्र किनारा आहे तिथून पण जाग आहे ना, म्हणजे मी ऐकून होतो तिथनं पण वाट आहे ना देवळात जायची, ते म्हणाले आहे. मी ह्यानं म्हटलं तुम्ही या वाटेने जा मी या वाटेने जातो. मला बघायचं होतं काय काय आहे ते, माझ्या डोक्यात सगळ्या गोष्टी चक्र हालायला लागली आणि मी तसा गेलो आणि मी देवळात गेलो. मग ते देवळात आले म्हटलं हा दरवाजा करेक्ट आहे, कारण ज्या क्षणी मला कथा कल्पना डोक्यात आली माझा क्वेश्चन मार्क आला की याचा एंड काय असेल आणि तिसऱ्या सेकंदाला माझ्या समोर तो क्लायमॅक्स माझ्या डोक्यात आला होता, दरवाजा ते चड्डी अडकणं आणि ती फाटणं यु सी. आणि म्हणून मी त्या दिशेने गेलो आणि मी बघितलं दरवाजा आहे, मोठा दरवाजा आहे. आतमध्ये गेलो कडीबिडी लावायचा प्रयत्न केला म्हणजे हो बरोबर आहे. अजून आतमध्ये गेलो बघितलं दर्शन घेतलं आणि बघितलं या बाजूला पण एक दरवाजा आणि या बाजूला पण एक दरवाजा आहे. आईचं म्हटलं अरे बापरे आता काय करायचं, त्या खरं म्हणजे एकच दरवाजा असला पाहिजे तरच ते तरच तो क्लायमॅक्स बनेल, इथे तर दोन दरवाजे आहेत मी करायचं काय. नंतर पटकन उत्तर आलं की आपण दाखवले तर लोकांना कळणार ना दोन दरवाजे आहेत, आपण एकच दरवाजा दाखवला तर लोकांना एकच दरवाजा आहे असं वाटणार. उत्तर मिळालं होतं मला त्याच रात्री त्या संध्याकाळी आम्ही सगळे होतो तेव्हा त्यांनी फक्त सुरुवात प्रिमाइस चित्रपटाची जी गोष्ट असते वन लाईन जे म्हणतात ते ऐकून आणि आम्ही ऐकलं तर मग हे कसं पूर्ण होणार, ओ पण ते तर सांगा हे कसं करणार तुम्ही. तर तेव्हा ते त्यांनी ते सांगितलं आणि आम्ही सगळे म्हणजे अवाकच झालो, म्हटलं हा हे असं इथे होतं आणि मग नंतर सगळं ते घडलं. सांगितलं मला की नाही हा सिनेमा बनवाच बनवा कुठल्याही परिस्थितीत, त्याला जे सुपर डुपर हिट झाला तो असं यश अपेक्षित होत असं कधीच म्हणजे नाही मला होत. म्हणजे आम्हाला ते आम्हा बायकांना आम्ही आपली नुसते प्रार्थना करतो. मला होत अजून पुढे जाऊन सांगतो नवरा माझा नवसाचा 2 बद्दल सुद्धा मला तेवढीच आशा आहे, पॉझिटिव्हिटी तेवढीच पॉझिटिव्हिटी आहे. किंबहुना अच्छा डबल आहे. सो प्रवास काय म्हणणार याचा छानच झाला तो पहिला. आता प्रवासाअर्थी आम्ही त्यावेळेचा सगळा प्रवास सगळ्यांनी एकत्र बसमधनं ते दिवस तसे घालवले होते आणि ह्यावेळेला आणि सगळे एकत्र असायचे. ह्यावेळेला कोकण रेल्वे काहीतरी नाविन्य आणणे डेफिनेटली तुम्ही तसं नाहीच बनवू शकत, पण स्टोरी जी तुमची आहे त्याला तुम्हाला त्याच पद्धतीने न्यायचं आहे पण वेगळं करायचं आहे, तर ते तुम्ही कोकण रेल्वेमध्ये आणल्यानंतर थोडासा फरक थोडासा आहे. पॅसेंजर्स असे एकत्र एकाच ह्याच्यात दिसत नाहीत, कारण कुठल्याच ट्रेनमध्ये ते एकत्र असे नसतात, तुमचे कंपार्टमेंट्स असतात. ती सगळी मजा अर्थात लोकांना नंतर बघायला मिळेल, मी त्याच्याबद्दल जास्त नाही सांगणार. पण तो प्रवास पण तितकाच एकदा सुरू झाल्यानंतर तितकाच सुखकर होता आम्हा ॲक्टर्सच्या दृष्टीने, कारण ज्या पद्धतीने आम्हाला ते सगळं लोकेशन आणि ती सगळी गाडी मिळाली होती आणि आम्ही सगळे एकत्र शूटिंगला जेव्हा हजर झालो त्या डब्यांमध्ये बस, त्यामुळे तेच नॉस्टॅल्जिक फिलिंग आम्हाला दोघांना आलं. बाकी नवीन त्यातले कोण कोण प्रमुख लोक आहेत याच्यामध्ये? अशोक सराफ आहे, आम्ही दोघं आहोत, अशोक आहे, पण अशोकची कॅरेक्टर वेगळी आहे. तिकडे तो कंडक्टर होता, इथे TC आहे, पण माणूस पण दुसरा आहे, म्हणजे तोच माणूस नाही. त्या पिक्चरमध्ये आम्हाला मूल नव्हतं, या चित्रपटात आम्हाला मुलगी झालेली आहे आणि ते लग्नाच्या व्हायची आहे आणि मग ते पुढचे कॅरेक्टर्स इंट्रोड्यूस होतात. हेमल इंगळे नावाची मुलगी आहे जिला मी इंट्रोड्यूस केलं होतं 2019 मध्ये, ती मुलगी
आमच्या मुलीचा रोल करते आहे आणि मग तिच्या आयुष्यात येणारा मुलगा तो स्वप्नील जोशी. निर्मिती सावंत सुद्धा आहे जी गेल्या पिक्चरमध्ये होती. गेल्या पिक्चरमध्ये ती माझी आत्या होती. या चित्रपटात स्वप्नीलची आई आहे. वैभव मांगले आहे जो गेल्या पिक्चरमध्ये, त्याला मी त्या पिक्चरमध्ये इंट्रोड्यूस केला होता. तर त्या पिक्चरमध्ये त्यांनी एका प्रवाशाची भूमिका केली होती, हेल्मेट घालणारा. ह्याच्यातच तो प्रवासी आहे पण वेगळी कॅरेक्टर आहे. जयवंत वाडकर आहे तो एक वेगळी कॅरेक्टर करतोय. असे अजून एक कॅरेक्टर आहे आमच्या व्यतिरिक्त, ती तीच कॅरेक्टर करतोय ऍक्टर, म्हणजे तो विजय पाटकर. आम्ही तेच विचारत होतो की विजय पाटकर आहे का नाही म्हणून. विजय पाटकर इज प्लेइंग द सेम, ही इज द ओनली, आम्हा दोघांव्यतिरिक्त तो एकटा आहे ज्यांनी त्याची तीच कॅरेक्टर केलेली आहे. नाही आता ना आपल्या गप्पांमध्ये श्रेयाचा उल्लेख झाला म्हणून मी सर उत्सुकता म्हणून विचारते की कॅरेक्टर मुलीचं होतं, तुम्ही दोघं काम करणार होते, ती आता इतकं उत्तम काम करते ओ टी टीमध्ये, तर असं कुठेतरी प्रोड्युसर म्हणून घरचा चित्रपट म्हणून की मुलीची भूमिका तिला द्यावी असं. दोन कारण आहेत, मी आधी उत्तर मी देतो मग ही देईल. दोन कारण आहेत. एक कारण म्हणजे तिचं काम जे काय नीट चालू आहे सध्या, ज्याचा आम्हाला आनंद आहे, अभिमान आहे, आणि तिच्याकडे असाइनमेंट्स पण आहेत त्या म्हणजे त्यांना त्याच वेळेला बनवायचं होतं आणि ती अख्खं गेल्या वर्ष गेल्या म्हणजे जेव्हा बनवायचं होतं तेव्हापासून ती बॅक टू बॅक करत होती. त्याच्यामुळे तर ते मग त्याच्यामध्ये मी नाही पडणार. मी स्वतः एक ॲक्टर आहे त्यामुळे मला त्याचं महत्त्व कळतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मला स्वप्नीलला घ्यायचा होता या चित्रपटात. तो पण मला मुलासारखाच आहे आणि तो मला मुलासारखा असल्यामुळे त्या दोघांचं नातं भाऊ बहिणीचं आहे. तुम्हाला कळतं आहे. तर ते भाऊ बहिणीचं नातं असताना एकमेकांच्या अपोजिट ते काम नाही करू शकणार ही तितकीच वस्तुस्थिती आहे. गणेशोत्सवाच्या निमित्ताने खास पाहुणे आपल्यासोबत आहेत सचिन आणि सुप्रिया पिळगावकर. कट्ट्याला पुढे सुरुवात करूया. एकंदरीत जर आपण बघितलं तर तुमच्या सिनेमांचे मीम्स खास करून म्हणजे अशी बनवा बनवीचे मीम्स म्हणजे मराठीमध्ये सगळ्यात जास्त जर मीम्स असतील कोणत्या सिनेमाचे तर ते त्याचे असतात, नवरा माझा नवसाचे मधले असतात. तर तुम्हाला त्याच्यात म्हणजे काय तुमचं म्हणणं आहे त्याबद्दल? चांगली गोष्ट. त्यांना माहितीच नसतात कारण ते सोशल मीडियावरती त्यांचं कोणतरी आम्हाला हे बघा पण आम्ही दाखवतो ते. हो मी म्हणते पुढचं मला व्हॉट्सअपवरती पण येतात तुम्ही दाखवता म्हणून मला दिसतात असं नाही. असं नाही पण आम्ही तर त्यांना म्हणजे असे श्रिया दाखवते. मला व्हॉट्सअप वरती पण येतात ना म्हणजे मित्र दाखवतात. काय व्हॉट्सअप वरती येतात नंतर मला काही लोक येऊन सांगतात की तुम्हाला असं ट्रोल केलं गेलंय, तुम्हाला तसं ट्रोल केलंय. व्हेरी नाईस, खूप चांगली गोष्ट आहे. ह्याचा अर्थ काय? मी रेलेव्हंट आहे. जो माणूस रेलेव्हंट नसेल, जो माणूस पॉप्युलर नसेल, त्याला कोण कशाला ट्रोल करायला जाईल मारायला? त्याला कोण कशाला त्याच्यावरती मीम बनवायला जाईल? नाही का? तर चांगलं आहे ना, व्हेरी गुड. मला मी हसतो पण काही काहींचे जोक्स आवडतात मला माझ्यावर केलेले आणि मला स्वतःला स्वतःवर हसायला खूप आवडतं. पण तुम्हाला तुमच्यावरचा कुठला विनोद आवडला अलीकडच्या काळातला? अलीकडच्या काळातला नाही असे अनेक आहेत, म्हणजे पर्टिक्युलरली एक असं मला सांगता नाही येणार. पण मी करत असते भरपूर विनोद त्यांच्यावर घरात, अर्थात घरात ते आमच्यापर्यंत येत नाही. श्रेया आम्ही तिघं बाहेर गेलो ना फिरायला की मग मी सतत त्यांना काहीतरी काहीतरी असं करत असते. आणि मग आणि मी म्हणजे ही श्रेया आणि माझी बहीण जर एकत्र आले ना रोस्टिंग. तुम्ही म्हणजे मराठीमध्ये डायरेक्शन केलं आहे, हिंदीमध्ये अमिताभ बच्चनने तुम्हाला संधी दिलेली आहे डायरेक्शन करण्याची त्याच्या म्हणजे एबीसीएल मार्फत. त्याच्यानंतर तुम्ही हिंदीमध्ये जास्त म्हणजे आला नाहीत का, तुम्हाला संधी मिळाली नाही? दोन्ही आपण म्हणू शकतो. असं झालं की मला थोडंसं मराठीमध्ये काम करायला जास्त काय म्हणतात कम्फर्टेबल वाटलं, टू बी व्हेरी फ्रँक. ती जरा थोडीशी पद्धत जरा थोडीशी वेगळी झाली होती, आता तशी राहिली नाही आहे हिंदीमध्ये, जी त्या काळी झाली होती जेव्हा मी डायरेक्ट परत म्हणजे त्याच्यानंतर काय झालं 95 पासून मी मराठी चित्रपटसुद्धा नाही बनवले. त्याच्यानंतर जो बनवला तो 2005 93 मी लास्ट मराठी पिक्चर बनवला होता, करेक्ट आहे. त्यानंतर जो 95 तू तू मैमे सुरू झाल्यानंतर मला वेळच नाही मिळाला, त्यामुळे मी हिंदीत काम नाही केलं अशातला भाग नाही. फक्त एवढंच होतं की मी फिल्म करत नव्हतो, मी टेलिव्हिजन करत होतो आणि टेलिव्हिजन ही गोष्ट नव्याने सुरू झाली होती, त्यामुळे मी हिंदीतनं बाहेर नक्कीच पडलो नव्हतो. मी फक्त माध्यम म्हणतोय की ते सिनेमाचं माध्यम नव्हतं, ते टेलिव्हिजन. नाही ते मी सांगते तुम्हाला, सिनेमा प्रेम दिवाने नंतर जे काही चित्रपट होऊ घातले होते खूप वेगळं आहे तिथलं गणित.
आणि खूपच वेगळं होतं. आणि तुम्ही विचार केला तर घरा तुम्हाला काहीतरी तुम्हाला एक आर्थिक पण तुमचं गणित असतं आणि ते आर्थिक गणित बसवण्यासाठी आणि ते काही असं सगळ्यांना वाटेल की काय खूप छान रोजी पिक्चर असतं तर छान म्हणजे चांगलं आपण समाधानी सुखी समाधानी लोक असल्यामुळे ते चांगलं होतं. पण अशी ही वेळ होती की जे आपण मिळवतो ते सगळे खर्च होतात मिळवतो ते खर्च होतात. स्टेबिलिटी लाईफला तेव्हाच आली जेव्हापासनं यांनी पिक्चर आपलं सॉरी हे टेलिव्हिजनमध्ये ते जेव्हा त्यांनी प्रोडक्शन सुरू केलं हो की नाही तेव्हापासनं स्टेबिलिटी म्हणजे काय की हां सम बँक बॅलन्स कॅन हॅपन. म्हणजे जसं राजश्रीवाले करायचे पिक्चर्स आणि ते वर्ष दर वर्षाला तर तसं करणं तुम्हाला आता तर सहजच शक्य आहे. नाही तुम्हाला मी सांगू का नाही करत मी कारण प्रोड्युसर बनणं ही माझी अँबिशन कधीच नव्हती. मी प्रोड्युसर बनलो माझ्यातल्या दिग्दर्शकाला न्याय मिळावा म्हणून. प्रोड्युसर बनण्याची अँबिशन कोणाला असते ज्याला पैसे कमवायचे असतात. दरवर्षाला एक पिक्चर किंवा दरवर्षाला दोन पिक्चर बनवूया म्हणजे आपलं प्रोडक्शन हाऊस चालू राहील वगैरे ही माझी मेंटॅलिटीच नाही आहे. सिनेमा बनवण्याच्या त्याच्यासाठीच पिक्चर चांगला बनला पाहिजे ही माझी मेंटॅलिटी आहे. सचिनजी नवरा माझा नवसासासाठी आम्हाला 19 वर्ष वाट बघावी लागली. तुमचे असे अनेक सिनेमे आहेत ज्याचा सिक्वेल यावा अशी आमची इच्छा आहे. विशलिस्टमध्ये पहिला सिनेमा अशीही बनवा बनवी आहे. तर मग आम्हाला पुढे असे काही अजून सिक्वेल बघायला मिळणार आहेत की त्यात काय आलं तर नक्कीच बघायला मिळतील. पण अशी बनवा बनवी बद्दल जर स्पष्टपणे सांगायचं झालं तर मी सिक्वेल बनवण्याच्या इंटरेस्टमध्ये नाही आहे. एकतर तो आम्ही प्रोड्यूस केलेला नाही आहे चित्रपट त्याच्यामुळे हा प्रेरोगेटिव्हच मुळात प्रोड्युसरचा असतो. पण जरी त्यांचं असलं तरी अशी बरोबर मी आम्हाला दोघांनाही असं वाटलं नाही. त्याचं मूळ कारण म्हणजे लक्षा लक्षाशिवाय मी बनवूच नाही शकत त्याचा सिक्वल. इट इज इम्पॉसिबल. एक 1.5 दिवस प्रयत्न केला होता लेखनाचा नाही अहो 1.5 दिवस की काय होतंय का बघायला म्हणजे ब्रेन स्टॉर्मिंग पण नाही ते 1.5 दिवसातच संपलं सगळं. नको वारंवार लोकांना लक्षाची आठवण येत राहणार त्या चित्रपटात आणि कुठून आणायचा त्याला आता इम्पॉसिबलच आहे. तो असता तर मी तो सिक्वल काय अजून पण भरपूर गोष्टी केल्या असतात त्याच्याबरोबर पण दुर्दैवानं तो नाही आहे आपल्याबरोबर. बरं त्याच्याबरोबर हळूहळू करून बाकी पण सगळे हळूहळू कमी होत गेलेत. त्या सगळ्यांची आठवणी आहेत लोकांना तर आहेच पण मला सुप्रियाला आम्हा सगळ्यांना आहे अशोकला निवेदिताला या सगळ्या सुशांत पण गेला सुधीर जोशी गेला नयनतारा गेली विजू खोटे गेला शांताराम नांदगावकर गेले वसंत सबनीस गेले. तर काय म्हणजे कसं बनवा बनवी नाही ना आपण. काही लोक म्हणतात की नाही आम्ही करून बघतो करा पण माझा जर माझा ओपिनियन घ्यायचं असेल तर तुम्ही हात नका लावू. हा म्हणजे रिमेक करायचा असेल त्यांना टोटली नवीन संचात तर काय शेवटी ती कास्टिंग ती वेळ बालगंधर्वांचं सेंटेनरी इयर अच्छा त्या 1988 प्लॅन्ड नव्हतं हा प्लॅन्ड नव्हतं घडलं तसं. अच्छा पण काय गोड दिसलं काय गोड होती भूमिका काय गोड दिसला होता तुम्ही त्याच्यात. विचारलं की मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये तुमची सर्वात आवडती हिरोईन कोण त्यावेळेला विचार त्यांनी उत्तर दिलं होतं सचिन पिळगावकर 1988 मध्ये. त्याला काय त्या म्हणजे किती डिप्लोमॅटिक ना म्हणजे असं बोलल्यानंतर काही कोणी काही करायलाच नको. पण खरंच त्या कोणीतरी येणारं गला हे आम्ही आपले दोघी एकत्र तयार होऊन आलो तिकडे तर आणि हे तिकडे आले आणि आम्ही म्हटलं बापरे त्यांची ती साडी ते खूपच स्टनिंगच दिसत होते. म्हणजे इनफॅक्ट त्या घरातल्या गाण्यापेक्षा तेव्हा जेव्हा तुम्ही तिथे आलात आणि मध्येच ते चालायला लागायचं दिग्दर्शक म्हणून तेव्हा तर फारच ते फनी वाटायचं तेव्हा कारण ते तेवढ्या पुरतंच ते करायचे. एक असा शॉट होता ज्या शॉटमध्ये मी लक्ष्मीकांत सुशांत आणि अशोक दोन रिक्षांमधून आम्ही येतो. एका रिक्षामध्ये पहिल्या रिक्षामध्ये अशोक आणि लक्षा दुसऱ्या मागच्या रिक्षामध्ये सुशांत आणि मी तर आम्ही असे येऊन तिथे बाकीचे सगळे शॉट्सचं सगळं सांगत असताना ते रिक्षा नव्हत्या म्हणजे रिक्षाला आणलं गेलं आतमध्ये रिक्षामध्ये आम्ही बसलो म्हणजे रिक्षाची बाहेर गेल्या मग फिरवून मग स्टार्ट कॅमेरा ॲक्शन मग त्या दोन्ही रिक्षा येऊन थांबल्या आणि मी उतरलो असं आणि माझा शॉट वगैरे दिला. तर अविनाश ठाकूर होता तिथे माझा चीफ असिस्टंट
आणि आम्ही रिक्षावाल्याकडे ते पैसे देणं वगैरे वगैरे सगळं माझं असं असं चाललं होतं. आणि तो म्हणाला कट इट, म्हणलं ए तुझे कॅमेरा काढते का नाचार का, तो रिक्षावाला माझ्याकडे असा बघत काय हिला काय झालं या बाईला. तर अशा गमती जमती भरपूर, आणि ते अनावधानानं झालं ना माझ्याकडनं, म्हणजे असं मी काय मुद्दा म्हणून त्याला घाबरवलं नव्हतं. पण इट हॅपन सो आय बिकेम माय सेल्फ अँड आय स्टार्टेड टॉकिंग ना. तर तशा गोष्टी भरपूर घडल्या. पण बनवा पण मी बाळा नाही होऊ शकत. इतर काही तुला सुचवायचं असेल तर नक्कीच विचार करून सांग. काय नंतर अशी सिक्वेल कुठला नाही आता सध्या तरी काही नाही. सध्या तरी काही नाही. आता काय सिक्वल काची फॅड किंवा फॅशन आली आहे असं मला तरी नाही वाटत. लोकांना वाटतं बनवावंसं त्यांनी वाटावं म्हणजे बनवावं 100% बनवावं. बट जिथपर्यंत डोक्यात कुठली गोष्ट येत नाही किंवा घंटी वाजत नाही, ज्याला आपण घंटी वाजणं म्हणतो, तोपर्यंत माणसाने काहीही करू नये असं मला वाटतं. इन्क्लुडिंग सिक्वल प्रयत्नानंतरच नवरा माझा नवसाचा होऊ शकतं का? तर आम्ही सगळ्यांनी म्हटलं काही नको नको ते नवरा माझा नवसाचा पण नका करू. जसं हे आहे तर आता त्याच्यात पण आपल्याला कशाला एक चांगलं आणि अलीकडचं आहे ते कशाला आपण त्याला हात घालायचा, काहीतरी दुसरं बनवा. अजून एक महत्वाची गोष्ट की सिक्वल का ह्याचं उत्तर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सिक्वल बनवू नये. आणि तुम्हाला सिक्वल काच उत्तर फक्त चित्रपट बनवून देता येतं, त्याबद्दल सांगून देता येत नाही. सचिनजी तुम्ही मगाशी म्हणालात की तुम्ही सिच्युएशन किंवा व्यक्तींमधनं टिपत असता काही ना काही गोष्टी आणि त्या तुम्हाला उपयुक्त ठरतात. पण इतक्या दिग्गजांसोबत तुम्ही काम केलंय, तर अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे आणि महेश कोठारे यांच्याकडून तुम्ही काय असं वेचलंय की ज्याचा फायदा तुम्हाला आत्तापर्यंत होतोय? महेश कोठारे बरोबर मी काम नाही केलं. पण तुम्ही एकत्र म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही त्यांच्याकडनं काही टिपता असं होत नाही. तुम्ही प्रशंसा नक्की करू शकता त्यांची कामं बघून. जे मी महेशची पिक्चर्स बघून, मला खूप आवडतात महेशची पिक्चर्स पाहायला. त्याचं थरथराट माझ्या मते नंबर वन पिक्चर आहे त्याचं. हे माझं मत आहे. पण त्याची पिक्चर बनवायची स्टाईलच वेगळी आहे, माझी स्टाईल वेगळी आहे. अशोक सराफ कडून जर काही शिकण्यासारखं असेल तर शिस्त. जी गोष्ट मी टिपली त्याची की टेकमध्ये जे रिहर्सलमध्ये तुम्ही केलं नाही ते तुम्ही टेकमध्ये नाही करायचं. भरपूर कलावंतांना कधी कधी सवय असते की काहीतरी ते स्वतःचं काहीतरी ॲड करतात. ते त्याचं त्याचं म्हणणं मला पटतं आणि पटलं म्हणून मी पण ते फॉलो करतो की नाही. तुम्हाला जर काही करायचं असेल तर तुम्ही दुसऱ्या समोरच्या ॲक्टरला सांगून करा. शिस्त नावाची गोष्ट पाहिजे. शेवटी तुम्ही काय तुमची हौस पूर्ण करायला म्हणून काम करायला उभे नाही आहात. तुम्ही इट्स अ प्रोफेशन, तुमचा पेशा आहे तो, तर त्याला तुम्ही प्रोफेशनलिझम तुम्हाला पाळलाच पाहिजे. तुम्हाला दुसरा पर्याय नाही आहे. तर त्या शिस्तीमध्ये मग ही पण आली गोष्ट, वेळेवर पोहोचणं आलं, वेळेवर सगळं काम करणं आलं, आधी संवाद पाठ करणं आलं, त्या संवादाचा काय अर्थ आहे तो जाणून घेणं आलं, आणि त्यानंतर कॅरेक्टरशी निष्ठावान होणं ज्याला आपण म्हणतो ते आलं. कारण चालणार तुमची कॅरेक्टर ॲट द एंड ऑफ द डे. तुमचा अभिनय चालला असं लोकांना वाटतं, तुमचा अभिनय चांगला झाला असं लोकांना वाटतं, पण वस्तुस्थिती आहे की तुम्ही त्या कॅरेक्टरला न्याय देता, त्यामुळे तुमचा अभिनय लोकांना आवडतो. ही जी पद्धत आहे ही अशोक सराफची पद्धत आहे. लक्षाकडनं चांगलं म्हणजे त्याचं बडे दिलवाला आदमी, ती एक गोष्ट मला त्याच्याकडनं म्हणजे शिकायला मिळाली म्हणा, तुम्ही टिपायला मिळाली म्हणा किंवा ॲप्रिशिएट करायला मिळाली म्हणा. तो दिलदार होता. दिलदार म्हणजे मला आठवतं प्रायोगिक रंगभूमीमध्ये काही लोक कार्यरत होते आणि तेवढंच करायचे. कुठेतरी छबीलदासला प्रयोग लावायचे, कुठे दुसरीकडे अशा ठिकाणी लावायचे, आणि ते तो विचारायचा सगळ्यांना त्याची हे असं नाही टीम फ्रेंड मित्र असायचे. आणि त्यांनी पण खूप तळागळात वर आलेला आहे तो ना, म्हणजे तर तो विचारून मग आज कोणाचा कुठे काय आहेत, मग ते जायचा तिकडे कोण किती वाजता प्रयोग आहे, इतक्या वाजता किती वाजता संपणार आहे, 7:30-8 वाजता मग तो तेव्हा तिथे पोचायचा. प्रयोग संपला की तो पोरगा असायचा ज्यांनी प्रोड्यूस केला त्याला बोलवायचा इकडे रे. प्रयोग झाला, तिकीटं विकली का? विकली गेली. हो. किती कमी पडले? तो म्हणायचा की ते 400 रुपये कमी पडले, ते 500 रुपये घे.
पण बंद करू नकोस, चालू ठेव असं म्हणून जाय. हे कोणाला माहिती आहे हो मला सांगा? कोणालाच नाही माहिती. तो कोणाला सांगायचा पण नाही, तो काय त्याची पब्लिसिटी करायला म्हणून नाही करायचा हे सगळं. तर त्याला आतून असं वाटायचं की या बोरांनी काहीतरी करत राहिलं पाहिजे. आंब्याचा सीझन आला की तो पेटी घेऊन यायचा शूटिंगला आणि सगळ्यांना आंबे कापून स्वतःच्या हाताने कापून द्यायचा. त्याला आंबे कापायला खूप आवडायचे, खूप हौस होती त्याला आंबे कापायचे. तर स्वतःच्या हाताने काय मस्त कापायचा पण तो आंबे, असा एक सुरी घेऊन असा करून असं असं करून काहीतरी कापायचा आणि ते सगळं कापून वगैरे तो सगळ्यांना वाटायचा. त्याला स्वतःला बिचारायला एक फोड पण मिळायची नाही कधी कधी, पण तो सगळ्यांना वाटायचा. म्हणजे आय एम जस्ट एक उदाहरण देतोय मी की व्हॉट काइंड ऑफ अ पर्सन ही वॉज. कळलं? आपली सिनेमांविषयीची वगैरे सगळी चर्चा सुरू आहे, याच्यात एक महत्वाचा मुद्दा म्हणजे ओ टी टी. सुरुवातीलाही म्हटलं की तुमचं नाणं ओ टी टीवरतीही अगदी खणखणीत वाजलं, ते म्हणजे सिटी ऑफ ड्रीम्स. ओ टी टीवरती काम करताना एका नव्या माध्यमावरती, एक नवा विषय, नवा आशय आणि नवं माध्यम याच्यावरती काम करताना असा तुमचा विचार काय होता आणि ओ टी टी माध्यमाविषयी आता तुम्हाला काय वाटतं? ओ टी टीचं फक्त मी एवढंच म्हणेन की त्याचं टेलिव्हिजन होऊ नये, ज्याचा प्रयत्न भरपूर लोक करत आहेत, तसं होऊ नये असं मला तरी वाटतं. ओ टी टी इज ओ टी टी, ते तसंच राहावं. आणि ओ टी टी कारण ओ टी टीची भाषाच वेगळी आहे, लिखाणाची भाषा वेगळी आहे. भाषा इन द सेन्स आय एम नॉट टॉकिंग अबाउट लँग्वेज. लिखाणाची भाषा वेगळी आहे, ट्रीटमेंटची भाषा वेगळी आहे, मांडणीची भाषा वेगळी आहे, एडिटिंगची भाषा वेगळी आहे, फोटोग्राफीची भाषा वेगळी आहे आणि तशीच ॲक्टिंगची भाषासुद्धा वेगळी आहे. मी पहिल्यांदा जेव्हा शूटिंग करायला, पहिला दिवस माझा सिटी ऑफ ड्रीमचा, एक तर माझा अतिशय आवडता डिरेक्टर नगेश कुकुनूर, त्याची कामं मी पाहिलेली आहेत, माझा मित्र, कारण आमची भेट होत राहायची आमच्या कॉमन फ्रेंड्समुळे, मैत्री झाली होती पण काम कधीच नव्हतं केलं. तर पहिल्यांदा मला जेव्हा कळलं की नगेशनी सांगितलं आणि तो त्याला मी आवडतो का, कारण मी त्याचं, मी एकटाच आहे की त्याचं नाव तो करेक्ट, मी करेक्ट घेतो, बाकी सगळे त्याला नागेश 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 म्हणून हे करतात, संबोधित करतात. मी त्याला नगेश म्हणतो, जे त्याचं खरं नाव आहे. कळलं? ते त्याला खूप आवडतं. तर एनिवे, तर मी त्या रोल करता, मी ऐकला रोल काय, तो स्क्रिप्ट पण मी वाचली, सगळं केलं, तर मी हो म्हटलं त्याला की मग नगेशबरोबर काम करायला मला आवडेल. पहिला दिवस मी सेटवरती गेलो आणि मी माझ्या पद्धतीने डायलॉग बोलायला लागलो, तो म्हणाला नाही सचिन नॉट लाईक दिस, तो जरा हिंदी त्याचा कच्चा आहे, तो इंग्लिशमध्येच सगळं एक्सप्लेन करतो. डायलॉग रायटर जो आहे तो आधी इंग्लिशमध्ये तो हा लिहितो नगेश आणि मग तो त्याचं ट्रान्सलेशन हिंदीमध्ये करतो, ते असं होतं. तर त्यांनी नो नो सचिन नॉट लाईक दिस, यू हॅव टू गो लिटल लोअर, यू हॅव टू गो लिटल लोअर. लोअर म्हणजे आता माझी एकतर हाईट कमी म्हणून ह्याच्यावर लोअर म्हणजे काय? तर मी म्हटलं की लोअर म्हणजे मला कळे ना काय म्हणायचा प्रयत्न करतो. तर त्यांनी मला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला पण मी समजण्याचाही प्रयत्न केला, कसं बसं त्याला आवडेल असं मी केलं पहिल्या दिवशी. पण मी जरा थोडासा स्वतःला चाचपडत होतो की हे काहीतरी वेगळं आहे, हे डेफिनेटली काहीतरी वेगळं आहे, मला काहीतरी ह्याचं केलं पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. आणि शूटिंग जवळजवळ एक 8 दिवस सलग असं लागलं होतं आमचं. पॅकअप झालं, मी घरी पोचलो. घरी पोचल्यानंतर सुप्रियाला सांगितलं की तू जरा श्रेयाच्या रूममध्ये बस, मला जरा काहीतरी करायचं आहे. ती म्हणली करा, गेली श्रेयाबरोबर गप्पा मारत होती. मी माझं हे लावलं आहे, टेलिव्हिजन लावला आणि मी मिर्झापूर लावलं आणि श्रेयाचे सगळे सीन्स बघितले आणि हे नोट करण्याचा प्रयत्न केला की तिने काय केलं आहे आणि का केलं आहे, कुठल्या पद्धतीनं केलं आहे, तिचं पिचिंग काय आहे, बोलतानाचं तिचं पिचिंग काय आहे, आणि या सगळ्या गोष्टी मी ऑब्झर्व केल्या आणि मला कळलं की काय केलं पाहिजे. बंद केला, सुप्रियाला सांगितलं माझं काम झालं, ठीक आहे म्हणाले. झोपलो मी, सकाळी उठलो, तयार झालो, सेटवरती गेलो, डायलॉग घेतले आणि आय स्टार्टेड इमोटिंग माय सेल्फ. नगेश म्हणाला क्या, व्हॉट इज हॅपन टू यू? आय सेड बाय, दिस इज व्हॉट आय वॉन्ट. आय सेड थँक यू, आय थॉट ओवर इट अँड आय स्टडीड समथिंग अँड देन आय केम हिअर. गुड, बट डू दिस, आय एम लाईकिंग इट. आय सेड ओके. सो दिस इज व्हॉट हॅपन्स. आणि तुला दुसरी गोष्ट सांगू का बाळा, काही काही लोकांना
असं वाटतं की आपल्याला लहानांकडनं काय शिकायचं, आपण का शिकायचं? मी म्हणतो का नाही शिकायचं, कारण काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही आत्तापर्यंत शिकत आलेल्या आहात, पण कधी कधी काही गोष्टी बदलतात सिच्युएशनप्रमाणे, तर त्या तुम्ही आणि त्यांना सामोरं जाणं किंवा त्याला टॅकल करणं तुमच्याहून जास्त तुमच्या लहानांना कळतं, आणि जर ते कळत असेल तर त्यांच्याकडनं ते आत्मसात करणं ह्याच्यात काहीही कमीपणा नाही. तुमच्याशी बोलल्यावर एक गोष्ट जाणवली की व्यावसायिक वृत्ती जपतानाच तुम्ही नात्यातला ओलावा कायम जपत आलाय, आणि तुमच्या व्यक्तिमत्वात अभिनयातही ताजेपणा तुम्ही टिकवून ठेवलाय, तो असाच राहू दे. आणि तुमचंच एक गाणं हृदय वसंत फुलताना, तर रसिकांच्या प्रेक्षकांच्या हृदयातला तुमच्याबद्दलच्या प्रेमाचा जो वसंत आहे तो असाच बहरत जाऊ दे, याच शुभेच्छा. आणि कट्ट्यावर आल्याबद्दल आभार. पुढच्या सगळ्या वाटचाली करता शुभेच्छा, उत्तम आरोग्यासाठी शुभेच्छा. अहो, तुमच्या कट्ट्यावरती मी भरपूर वेळ आलेलो आहे, एवढ्या वेळेला तर मी शिवाजी पार्कच्या कट्ट्यावर पण नाही गेलो. माझा डेब्यू होता, माझा डेब्यू. यासोबतच क्विक हिल आणि बडेकर ग्रुप प्रेझेंट्स माझा कट्टा, पॉवर्ड बाय चितळे तूप, बँक ऑफ महाराष्ट्र, चंदूकाका सराफ ज्वेल्स, ग्रीन हार्वेस्ट, छोकरा साबण आणि सोनई पशु आहार या कार्यक्रमामध्ये आता आपण इकडेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ABP माझा. ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.